नमस्कार मित्रहो, मी चंदन विशाखा विकास पवार सादर करत आहे आर विशाल लिखित महाराष्ट्र राज्याची मायबोली मराठी भाषेची अस्मिता जपणारी एक सुंदर कविता. वाद कशाला भावा, विषय हा नाही रे इतका खोल. मी आनंदाने हिंदी बोलेन, तूही थोडं मराठी बोल. तू ये इथे, मोठा हो, आम्ही काही म्हणणार नाही. पण मोठा होऊन मराठीचा अपमान हे चालणार नाही. प्रत्येक राज्याची असते ना रे भाषा, संस्कृती, वारसा. जगात कुठेही गेलास की हा वारसाच तुझा आरसा. तुझंही आहे ना तुझ्या भाषेवर प्रेम. या भाषेनं तुला घडवलं, मग आम्ही आमच्या भाषेवर प्रेम केलं, त्यात काय बिघडलं. हुतात्म्यांनी रक्त सांडून दिला हा महाराष्ट्र आम्हाला. मराठीच्या झळाळीने हा महाराष्ट्र पार उजळून निघाला. कसे हुतात्म्यांच्या त्यागाचे सांग आम्ही करावे मोल. मी आनंदाने हिंदी बोलेन, तूही थोडं मराठी बोल. अरे मराठी जितकी करारी तितकीच गोड अमृतवाणी. जिभेवर सहज रुळेल, बोलून पाहेल जर का कोणी. आम्हालाही आवडतात शाहरुख, ऋतिक, अलीकडची जान्हवी. पण आमच्या लेकी पहिले अशोक मामांची बनवाबनवी. अभंग, भारूड, पोवाडे, लावणी, किती संगीताच्या छटा. मराठीत आहेत सचिन, गावस्कर, मराठीत आहेत लता. तूही त्यांच्यावर निस्वार्थ आमच्या इतकंच प्रेम करतोस. आमच्या बाप्पांच्या मिरवणुकीत तूही बेभान होऊन नाचतोस. बोलण्याची धमकी नाही, पण ठेव ना थोडा मराठीचा मान. जे राज्य तिथलीच भाषा हेच सांगतं संविधान. भाषा सर्वश्रेष्ठ असतात, भाषा मायेची ओल. मी आनंदाने हिंदी बोलेन, तूही थोडं मराठी बोल. आमच्यासारखीच मिळो तुला इथे समान संधी. कर्मभूमी तुझी महाराष्ट्र, विसरू नको कधी. महाराष्ट्र म्हणजे ज्ञाना तुका यांच्या ओव्यांचा साठा. मराठी म्हणजे महाराजांच्या स्वराज्याची गाथा. या मराठी मातीच्या रंगात तूही मुक्त जा रंगून. कवेत घेईल तुला मराठी, पहा तर एकदा बोलून. देश प्रथम नक्कीच, पण मराठी ही परम आहे. मायबोलीचा मान राखणं हाच खरा राष्ट्रधर्म आहे. तू घडव भवितव्य तुझेही, तुझी ही भूमी. पण भान राहू दे, या भूमीवर पहिले असेल मराठी. मराठीचा आदर करताना बघ ढळू नये तुझा तोल. मी आनंदाने हिंदी बोलेन, तूही थोडं मराठी बोल. मी आनंदाने हिंदी बोलेन, तूही थोडं मराठी बोल.